त्याला सगळं हरवल्यासारखं वाटतं, त्याने हे नक्की ऐका. गीतेचा आवाज नंबर 1. हरवल्यासारखं वाटणं म्हणजे शेवट नाही, नव्या सुरुवातीची चाहूल आहे. जेव्हा माणसाला सगळं संपल्यासारखं वाटतं, तेव्हा तो खरं तर आयुष्याच्या नव्या टप्प्यावर उभा असतो. जसं रात्रीचा अंधार संपल्यावरच सकाळ होते, तसंच संकट ही नव्या संधीची सुरुवात असते. गीता सांगते की बदल हा निसर्गाचा नियम आहे. त्यामुळे जे हरवलं ते कायमचं नसतं, त्याच्या जागी काहीतरी नवीन येणारच असतं. नंबर 2. मनाचा गोंधळ थांबवण्यासाठी शांततेकडे वळा. मनात सतत विचारांची गर्दी असेल तर निर्णय घेणं कठीण होतं, म्हणून थोडा वेळ स्वतःसाठी काढा. शांत बसा, श्वासावर लक्ष द्या. गीतेत सांगितलं आहे की ज्याचं मन स्थिर आहे तोच योग्य मार्ग ओळखू शकतो. बाहेरचं जग शांत करण्याऐवजी आतलं मन शांत करणं महत्त्वाचं आहे. नंबर 3. स्वतःवर विश्वास हरवू नका. हीच खरी ताकद आहे. मग तुमच्यावर विश्वास ठेवो किंवा न ठेवो, पण तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवणं थांबू नका. गीता शिकवते की आत्मविश्वास असलेला माणूस कोणत्याही परिस्थितीतून बाहेर पडू शकतो. तुमच्या जी शक्ती आहे ती ओळख हीच तुम्हाला उभं करणार आहे. नंबर 4. भूतकाळ सोडा, वर्तमानात जगायला शिका. भूतकाळात काय झालं याचा विचार करत राहिला तर वर्तमान हातून निसटतो. गीतेनुसार माणसाने वर्तमानात राहून कर्म केलं पाहिजे. जे झालं ते बदलता येत नाही, पण आज तुम्ही काय करता यावर तुमचं उद्याचं आयुष्य ठरतं. नंबर 5. प्रत्येक दुःखामागे एक शिकवण दडलेली असते. दुःख आपल्याला तोडण्यासाठी नाही तर घडवण्यासाठी येतं. प्रत्येक कठीण प्रसंग आपल्याला काहीतरी शिकवतो. कधी संयम, कधी ताकद, तर कधी योग्य माणसं ओळखण्याची क्षमता गीता सांगते. ही संकट ही आत्मविश्वासाची संधी असते. नंबर 6. कर्म करत राहणं हाच खरा मार्ग आहे. काय होईल याचा विचार करत बसण्यापेक्षा काम करत राहणं महत्त्वाचं आहे. गीतेचा मुख्य संदेश म्हणजे कर्म करा, फळाची चिंता करू नका. जेव्हा तुम्ही प्रामाणिकपणे काम करता तेव्हा यश आपोआप तुमच्याकडे येतं. नंबर 7. अपेक्षा कमी ठेवा, समाधान वाढवा. जास्त अपेक्षा ठेवल्या की निराशा वाढते, पण जे आहे त्यात समाधान मानलं तर मन शांत राहतं. गीता शिकवते की अशक्ती कमी केली की दुःख कमी होतं. समाधानच खरा आनंद दडलेला असतो. नंबर 8. संकटात धैर्य ठेवणं म्हणजे विजयी सुरुवात. संकट आल्यावर घाबरणं स्वाभाविक आहे, पण धैर्य ठेवणं आवश्यक आहे. जो माणूस संकटातही ठाम राहतो तोच शेवटी जिंकतो. गीतेत सांगितलं आहे की धैर्य आणि स्थिरता हीच यशाची गुरुकिल्ली आहे. नंबर 9. मित्रांनो, इतरांच्या मतांपेक्षा स्वतःच्या अंतःकरणाचा ऐका. लोक काय म्हणतील याचा विचार करत बसला तर तुम्ही कधीच पुढे जाऊ शकणार नाही. गीता सांगते की माणसाने आपल्या अंतःकरणाचं ऐकलं पाहिजे, कारण आतून येणारा आवाजच खरा मार्ग दाखवतो. नंबर 10. वेळ सर्व काही बदलते, संयम ठेवा. वाईट काळ कायमचा नसतो. जसं चांगला काळ येतो तसंच वाईट काळही निघून जातो. त्यामुळे घाई करू नका, संयम ठेवा. गीतेनुसार जो संयमी असतो त्यालाच खऱ्या अर्थाने यश मिळतं. नंबर 11. मित्रांनो, देवावर श्रद्धा ठेवा, मार्ग आपोआप सापडतो. जेव्हा सगळं संपल्यासारखं वाटतं तेव्हा देवावर विश्वास ठेवणं सर्वात महत्त्वाचं असतं. गीता शिकवते की जो श्रद्धा ठेवतो त्याला मार्ग नक्की सापडतो. कधी उशीर होईल पण अंधार कायम राहत नाही, प्रकाश येतोच. नंबर 12. स्वतःची तुलना इतरांशी करू नका. प्रत्येकाचा प्रवास वेगळा असतो. आपण अनेकदा इतरांचं यश पाहून स्वतःला कमी समजतो, पण प्रत्येकाचं आयुष्य वेगळ्या मार्गाने चालत असतं. गीता सांगते की स्वतःच कर्म, स्वतःचा मार्ग महत्त्वाचं आहे. दुसऱ्यांशी तुलना केली की आत्मविश्वास कमी होतो, पण स्वतःवर लक्ष केंद्रित केलं की प्रगती सुरू होते. नंबर 13. एकटेपणा म्हणजे कमकुवतपणा नाही, तो स्वतःला ओळखण्याची संधी आहे. जेव्हा माणूस एकटा पडतो तेव्हा तो स्वतःशी बोलायला शिकतो. हा काळ खूप मौल्यवान आहे. गीता शिकवती अंतर्मुख होऊन स्वतःला ओळखणं ही खरी शक्ती आहे. एकटेपणाच आपल्याला आपली खरी ताकद आणि कमकुवतपणा समजतो. नंबर 14. मित्रांनो, अपयशाला घाबरू नका, तेच अपयशाची पायरी आहे. अपयश म्हणजे शेवट नाही तर पुढे जाण्याचा मार्ग आहे. प्रत्येक वेळी पडल्यावर माणूस काहीतरी नवीन शिकतो. गीता सांगते की हार मानणं हेच खरं अपयश आहे. प्रयत्न करत राहणं म्हणजेच खरा विजय. नंबर 15. स्वतःला दोष देणं थांबवा, स्वतःला समजून घ्या. अनेकदा आपण आपल्या चुका लक्षात ठेवून स्वतःच दोष देत राहतो, पण यामुळे मन अधिक कमजोर होतं. गीता सांगते की स्वतःला माफ करणं आणि पुढे जाणं आवश्यक आहे. चूक ही शिकण्यासाठी असते, स्वतःला तोडण्यासाठी नाही. नंबर 16. मित्रांनो, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधायला शिका.
मोठं काही मिळालंच कीच आनंद मिळतो असं नाही. रोजच्या छोट्या गोष्टींमध्येही आनंद दडलेला असतो. जसं एखादं हसू, एखादा शांत क्षण. गीता शिकवते की ज्याला छोट्या गोष्टींमध्ये आनंद मिळतो तोच खरा सुखी असतो. नंबर 17, राग आणि द्वेष सोडा. मन हलकं ठेवा. राग धरून ठेवला तर तो तुमचंच नुकसान करतो. द्वेष मनाला जड बनवतो. गीता सांगते की राग आणि द्वेष सोडले की मन शांत होतं. शांत मनाने घेतलेले निर्णयच योग्य असतात. नंबर 18, स्वतःची किंमत ओळखा, स्वतःचा आदर करा. जर तुम्ही स्वतःचा आदर केला नाही तर जगही तुम्हाला तसंच वागवेल. गीता शिकवते की प्रत्येक माणूस महत्त्वाचा आहे. तुमच्यात जी क्षमता आहे ती ओळखा आणि स्वतःला कमी समजू नका. नंबर 19, भीतीवर विजय मिळवणं म्हणजेच खऱ्या अर्थाने जगणं. भीतीमुळे माणूस अनेक संधी गमावतो. गीता सांगते की निर्भय होणं हीच खरी ताकद आहे. भीतीला सामोर गेलात की ती कमी होते आणि तुम्ही अधिक मजबूत बनता. नंबर 20, योग्य संगत निवडा, हीच आयुष्य घडवते. ज्यांच्यासोबत तुम्ही वेळ घालवता त्याचा प्रभाव तुमच्यावर पडतो. चुकीच्या लोकांमध्ये राहिला तर विचारही चुकीचे होतात. गीता सांगते की चांगल्या लोकांची संगत हीच प्रगतीची गुरुकिल्ली आहे. नंबर 21, स्वतःवर काम करत राहा. बदल स्वतःपासून सुरू होतो. जग बदलण्याआधी स्वतःला बदलणं आवश्यक आहे. गीता शिकवते की स्वतःच्या दोषावर काम केलं की आयुष्य हळूहळू सुधारतं. रोज थोडं थोडं सुधारण्याचा प्रयत्न करा. नंबर 22, हार मानू नका. शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न करा. अनेकदा यश अगदी जवळ असताना माणूस हार मानतो. गीता सांगते की तो जो शेवटपर्यंत टिकतो तोच जिंकतो. कितीही कठीण परिस्थिती असली तरी प्रयत्न सोडू नका. मित्रांनो, असेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन. त्यावरून चॅनलला सबस्क्राईब, लाईक नक्की करा.